नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत चिकन स्पायसी करी। तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू। इथे घेतले मी शहाजिरे, मीठ, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट, प्लेन तिखट, दही, तळलेला क्रिस्पी कांदा आणि चिकन अर्धा किलो। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। आता सगळ्यात आधी आपण हे अर्धा किलो चिकन घेणार आहे। बोनलेस आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही आणू शकता। त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनिया पावडर, अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा, प्लेन तिखट, 2 चमचे, दही 4-5 चमचे किंवा 1 वाटी आणि तळलेला कांदा अखंड 2। हे सगळं आता आपल्याला एकजीव करायचंय। तर थोडंसं चवीनुसार मीठ। आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचंय। आणि हे एकजीव झाल्यानंतर ह्याला अर्धा तास मॅरिनेट करत ठेवायचंय। तुम्ही याला 30 मिनिट मॅरिनेट करत फ्रीज मध्ये पण ठेवू शकता किंवा बाहेर जरी ठेवलं तरी चालेल। आता याला 30 मिनिट झालेले आहेत। आपण मॅरिनेट करत ठेवलं होतं। आता चला आपण कसं बनवायचं ते बघू। इथे मी आता पॅन गरम करून घेणार आहे। तेल गरम झालेलं आहे। अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला शहाजिरे टाकायचे थोडेसे आणि हे जे चिकन आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे। याला एकजीव करायचं आपल्याला। एक 4 ते 5 मिनिट आपल्याला याला तेलामध्ये पूर्ण फ्राय करायचं आहे। आता आपण याला 5 मिनिट तेलामध्ये पूर्ण एकजीव करून घेतलंय। तेलामध्ये पूर्ण हा मसाला जो आहे तो आपण शिजवून घेतलेला आहे। आता यामध्ये 3 वाट्या पाणी टाकायचं आहे। आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचंय। एक 10 ते 15 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला एकदम अगदी चांगलं चिकन आणि मसाला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचंय। आपलं चिकन स्पायसी करी बनवून रेडी झालेली आहे। एक 10 ते 15 मिनिट आपण त्याला एकदम अगदी चांगलं शिजवून घेतलंय। तर चला मग आता आपण सर्व करून घेऊया। मंडळी, मस्त असं झटकीपट स्पायसी चिकन करी आपली रेडी झालेली आहे। ही तुम्ही भाकरी चपाती सोबत सुद्धा खाऊ शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद।